संजय सर, चिखली मित्र ग्रामपंचायत अंतर्गत तुबरीगुडा आणि चिखली कोलामगुडा या भागातील आदिवासी आपल्या समुदायाबद्दल काही माहिती जाणून घेण्याच्या छोट्याशा वार्ताहराकडून स्वागत आणि आपण वेगवेगळ्याबद्दल सुस्वाद करू शकतो. तुबरीगुडा आणि चिखली कोलामगुडा यांना घेऊन काही माहिती आपल्याकडून जाणून घ्यायची. या दोन्ही तुबरीगुडा आणि चिखली कोलामगुडा इथल्या पायाभूत सुविधांची सद्यस्थिती काय आहे? पायाभूत सुविधा आहे, त्याचं काही शासनाच्या पण स्कीम्स राहतात, तर त्या स्कीम्समधून प्रधानमंत्री ग्रामसडक योजना आहे, तर त्यामधनं दोन्ही गावांना रस्ते बनवण्यात आलेले, पिण्याच्या पाण्याची सुविधा ग्रामपंचायतीने करून दिली आहे नळ योजनेची, आणि शैक्षणिक सुविधा आहे, दोन्ही गावामध्ये शाळा आहे. आता नुकतंच त्या कोल्हापुरला पण आम्ही शाळेचं मॉडिफिकेशन केलं, डिजिटल स्कूल पण बनवली तिला, आणि आपले आदिवासी अत्यंत म्हणजे खालच्या स्तरातील म्हणता येईल ते कोलाम जे लोक आहेत तिथे टोटली कोलामगुडा आहे, कोलाम जमातीचेच लोक आहेत, म्हणजे आदिवासी मधली पण ते म्हणजे ग्रेडेशन जर करतो म्हटलं तर ती खालची जमात होईल, तर त्यांच्यासाठी इझिली त्यांना शिक्षण घेता यावं, त्यांच्या मुलांना सहज समजता यावं म्हणून त्या शाळेमध्ये पण आम्ही बाकी रंगरंगोटी पोस्टर्स चित्र याच्या माध्यमातून बोर्डच्या माध्यमातून त्यांना इझिली समजेल. त्याचप्रमाणे डिजिटल स्कूलमध्ये पण आम्ही काही एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज तिथे केलेल्या आहेत, त्यांना आम्ही LED टी व्ही देऊन दिली, LCD स्मार्ट टी व्ही, त्याच्या माध्यमातूनही ते उपक्रम चालू आहे, प्रोजेक्टर पण आहे, त्यामधून पण त्यांना वेगवेगळ्या थीम्स वगैरे दाखवतो. त्यांचं शैक्षणिक दर्जावर निश्चित पहिले मुलं शाळेत येत नव्हते, आता परिस्थिती अशी झाली की ते आवडीने शाळेमध्ये यायला लागले. टोटल आमच्या ग्रामपंचायतमध्ये 5 अंगणवाड्या आहेत, पण त्या कोलामगुड्याला कोलामगुड्यासाठी एक वेगळी सेपरेट अंगणवाडी आहे आणि तुबरीगुड्याला पण त्यांच्यासाठी एक सेपरेट अंगणवाडी आहे. बहुतांश प्रमाणात तर मिळत आहे, आता त्यांना जे APJ अब्दुल कलाम अमृत आहार योजना आहे त्याच्या माध्यमातूनही शासनाकडून जो आहार घेतो तो व्यवस्थित दिला जात आहे. प्रश्न प्रॉब्लेम थोडा एवढाच होता की आहार बनवला जात होता म्हणून ते शिजवण्याची व्यवस्था नव्हती, तर आणि ते अंगणवाडी जी कार्यकर्ती आहे ती टीचिंगचं काम करायची, तिच्याकडे ते खाऊ घालणं आणि स्वयंपाक बनवण्याचं काम नव्हतं, आणि त्यांना मदत निश्चित असते ती हेल्प करायची, परंतु जे हे यांचं पूरक पोषण आहे शिजवण्याची जबाबदारी आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहार दिल्या जाते 7 दिवसात त्यांच्या मेनूप्रमाणे, तर तो आहार शिजवण्याच्यासाठी म्हणजे अशी सुविधा नव्हती, ती आम्ही या केसा योजनेअंतर्गत करून दिलेली आहे, आणि त्यासाठी वेगळं एक मानधन त्या शिजवणाऱ्या स्त्रीला आम्ही देत असतो 1000 रुपये प्रमाणे. त्यातून मुलांच्या पोषणाची पोषणाबद्दल प्रश्न आहे, चांगलं पोषण शासन शासनाच्या ज्या वेगवेगळ्या विभागाच्या योजना आहेत त्या किती पोहोचल्या समुदायापर्यंत? बहुतांश आता या लोकांची म्हणजे मानसिकता अशी असते की ते लोक पुढे यायला नाही पाहत आहेत अजून पण, तर ग्रामसभेच्या माध्यमातून आता यांना कळायला लागलं आहे की काहीतरी आपल्याला मिळते नवीन आहे त्याला मिळते, काहीतरी आपल्यासाठी स्कीम्स आहेत, तर मग ते लोक आता ग्रामसभेमध्ये येत आहेत आणि त्यांचा त्याचा फायदा पण त्या मिळत आहे की आता लोक स्वतःहून आम्हाला विचारतात आणि मग आम्ही त्यांना सांगतो की ह्या अशा अशा योजना आहेत, जसे जिल्हा परिषद समाज कल्याणच्या काही गव्हर्नमेंटच्या वेगळ्या स्कीम्स आहेत, तर ह्या सगळ्या स्कीम्स आम्ही त्यांना सांगत असतो. शालेय स्कीम्स आहेत विद्यार्थ्यांसाठी त्या वेगळ्या आहेत, अंगणवाडीच्या आहेत त्या वेगळ्या आहेत, तर ह्या सगळ्या स्कीम्स आम्ही त्यांना ग्रामसभेच्या माध्यमातून सांगत असतो आणि त्यासाठी मग त्यांना ते फॉर्म्स वगैरे जे आहेत प्रोसेस ती करावी लागते, तर ते पण भरण्यासाठी ते कॉप करतात आणि अशा याच्यामुळे त्यांना आता आम्ही लाभ पण दिलेला आहे, जसं तुबरीगुड्याला पण शिलाई मशीनचा लाभ दिलेला आहे आणि परत शेतीच्या संरक्षणासाठी काटेरीता पण दिलेल्या आहेत,
या पद्धतीने आणि जे शासनाच्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत जसं घरकुल्स आहेत, त्या घरकुलसाठी वगैरे टोटली ते जे कोल्हामुळं आहे तर कोल्हामुळ्यामध्ये अत्यंत खालची जमात असल्यामुळे आदिवासी मंत्री यांच्यासाठी स्पेशल पोर्टल जो आदिवासी विभाग आहे त्यांच्याकडनं आम्ही उपलब्ध करून दिलं आणि सर्वांना घरकुल उपलब्ध करून दिलं. हो कसं आहे ते आहेतच एवढे म्हणजे खालच्या दर्जाचे आहेत त्यांना कुठे कळत नाही अज्ञानी आहेत तर त्यांना थोडं अवघड जातं हे डॉक्युमेंट सादर करताना आणि कधी कधी ते डॉक्युमेंट सादर न केल्यामुळे त्यांना त्या योजनेचा लाभ पण मिळत नाही. परंतु ही एक प्रोसेस आहे की त्यांना ते एवढे डॉक्युमेंट सादर करावे लागतात. मग आता सध्या शासनाचे चांगले उपक्रम आहेत की जसं आता त्यांना कास्ट सर्टिफिकेट पाहिजे की ते जाती जे आहेत तर मग त्यांना त्या लाभ देत आहेत तर त्यासाठी त्यांना कास्ट सर्टिफिकेटच मिळतं. तर आता चांगली स्कीम आहे. आता गावागावामध्ये कॅम्प्स घेत आहेत आणि त्यासाठी स्वतः तलाठी ग्रामसेवक आर आय आणि जे तहसीलचे लोक आहेत ते सगळं त्यांच्याकडून तयार करून घेत आहेत आणि त्यांना जो 60 वर्षाचा वगैरे पुरावा पाहिजे आहे जातीचं प्रमाणपत्र काढण्यासाठी तर तो देखील गावातील जे बुजुर्ग असतात ते सांगत जर असतील की हा आमच्या गावामध्ये 60 वर्षापासून राहत आहे किंवा याचे पूर्वज राहत होते तर त्या पद्धतीने ते दोन लोक म्हणजे वयोवृद्ध लोक त्यांचं पण ते मोका पंचनाम्यामध्ये असतं ते पण सांगतात आणि त्यांच्या मान्यतेनुसार मग त्यांना ते कास्ट सर्टिफिकेट मिळणार आहे इझिली त्यांना. ते लोक येऊ शकत नाही तर आता शासन त्यांच्या दारी जात आहे. 18-35 गटातले जे युवक आहे आपल्या हा युवक सध्या अठराचं त्याचं काय माध्यम आहे काय साधन आहे आणि युवक काय करतात काही प्रशिक्षणांनी घेतलंय का काही शैक्षणिक पात्रता जी घेतलं कोणी 10वी 12वी पास अशी मुलं आहेत का काही काही वर्षापासून प्रशिक्षण घेतलंय का सद्यस्थितीला हा युवक काय करतो. 18-35 वयोगटातील जे युवक आहेत तर तसं 12वीपर्यंत शिक्षण त्यांना आहे तिथे उपलब्ध परंतु 12वीनंतरचं जे आहे ते थोडं त्यांना लांब जाऊन घ्यावं लागतं तर त्यासाठी बसेसची जे वगैरे व्यवस्था आहे आणि पालकांना देखील थोडं कळून राहिलं की आपले आपण नाही शिकलो पण आपले पाले शिकावे तर त्या दृष्टीने त्यांचा प्रयत्न असतो की बाहेर पाठवायला देखील पहिल्यांदा मुलींना तयार होत नव्हते पालक परंतु आता मुली देखील बाहेर जाऊन शिक्षण घेत आहेत आणि ग्रॅज्युएशन देखील त्या करत आहेत. त्याचप्रमाणे काही स्किल वाढवण्यासाठी विशेष जे आय टी आर सुरू आहे आय टी आरमध्ये पण मुलं काही कोर्सेस करत आहेत तर असेच आय टी आरमध्ये कोर्सेस केलेल्यांना आम्ही मग त्यांना काही आमच्याकडल्या ज्या स्कीम्स असतात त्या पण आम्ही देत असतो. जसं एका मुलांनी डिझेलचा डिप्लोमा केला डिझेल मेकॅनिकचा तर मग त्यासाठी आम्ही एक वेगळं करत असून आता तुला हे जर कळत असेल तर तू एक वाहन चालवण्याचा पण एक परवाना तुझ्याकडे असावा जेणेकरून तुला ती गाडीचं सगळं कळेल तर मग त्याला पण आम्ही आमच्या समाज कल्याण योजनेअंतर्गत वाहन चालवण्यासाठी प्रशिक्षण दिलं आणि त्यांना पण लायसन्स पण उपलब्ध करून दिलं ते शासनामार्फत. सद्यस्थितीला अशी कोणकोणती प्रशिक्षण सुरू आहे पंचायत समितीद्वारा म्हणा किंवा वेगवेगळ्या संस्थांद्वारा अशी काही प्रशिक्षण वेगवेगळे चालू आहे. हो वेळोवेळी आता जसं शासनाच्या ज्या स्कीम्स आहेत ग्रामीण भागासाठी त्या पंचायत समितीमार्फत त्यांना आरसीटीचं वगैरे ट्रेनिंग दिल्या जाते वेगवेगळ्या व्यवसायाचा. प्रॉब्लेम असा येतो आहे की मुलं शिकत असतात आणि शिकत असताना त्यांना हे ट्रेनिंग करणं थोडं अवघड जातं कारण दोन्ही ॲट अ टाईम करता नाही येत आणि मग त्यांचा शिक्षणामध्ये थोडा व्यत्यय येतो त्याच्यामुळे मग ते शिक्षणाकडे फर्स्ट प्रायोरिटी देतात आणि जे शिक्षण झालेलं आहे ते मग जसं आर सी टीचं वगैरे काही ट्रेनिंग असेल तर त्या ट्रेनिंगचा फायदा घेतात. अशा प्रकारचं काम करण्याच्या दृष्टीने आपल्या ग्रामपंचायतीचं एक सामाजिक संस्था म्हणून दरवेळा मी विचार करतो की या युवकांना त्यांचं स्थलांतर खूप दूरवरचं स्थलांतर त्यांचं रोखण्याच्या दृष्टीने आणि पर्यायाने जर हा युवक गावातच राहिला
तर पर्यायाने त्याच्या कुटुंबाचं तुझ्या गावाचा विकास होण्यासाठी तुझ्या कुळ्याचा विकास होण्यासाठी मदत होईल. तर त्या दृष्टीने ग्रामपंचायत स्तरावरती आपले योगदान काय आहे? आता जसं रोजगाराची जी संधी आहे, आता ग्रामीण भागामध्ये असं व्यवसाय जे आहेत ते फारसे म्हणजे चालतील. जसं एखाद्यानी एखादं छोटंसं तुमचं वर्कशॉप जरी टाकतो म्हटलं, परंतु तेवढी त्याला ते उपलब्धता नाही मिळू शकत. त्यामुळे जे आहेत त्यांचे, जसं शेतीचे मजूर आहेत तर ते मजुरीसाठी उपलब्ध असतात, परंतु वेगळं काही करायची आणि तो व्यवसाय आपल्या इथे चाललं की असतो त्यांना म्हणजे कॉन्फिडन्स नसतो, त्यामुळे ते सहजासहजी ते व्यवसायकडे वळत नाही. आणि मग तसं गावात राहून जर व्यवसाय करतो म्हटलं तर तो व्यवसाय पण आपल्या गावामध्ये चालायला पाहिजे, जेणेकरून त्यांना मिळतं. जर ग्राहकच जर आले नाही तर त्याला तो व्यवसाय टाकून काही फायदा होणार नाही, आणि छोटंसं गाव असते त्याच्यामुळे तो व्यवसाय चालेल असं वाटत नाही. निश्चितच म्हणजे त्यांना कसं जसं वेगळं जर एक प्रशिक्षण मिळालं तर बांबू कला वगैरे आहे त्याच्या माध्यमातून जर त्यांनी त्याची निर्मिती केली तर निश्चितच या वस्तूंना देखील वाव आहे, मार्केटिंग उपलब्ध होऊ शकतं. ट्रान्सपोर्टिंगचा खर्च येईल त्यांना, ते आपल्या इथे पण व्यवसाय करू शकतात, पण त्यांना यासाठी बेस्ट ट्रेनिंगची आवश्यकता आहे जे त्यांना मिळायला पाहिजे. ती सुविधा मात्र आपल्याकडे नाही आहे आणि आपल्या एरियामध्ये जिल्ह्याबाहेर म्हणजे जिल्ह्यामध्ये त्यांना दुसरीकडे जावं लागेल प्रशिक्षण. अशा प्रशिक्षणासाठी हो पेसा अंतर्गत देखील आम्हाला निधी उपलब्ध करून देता येईल त्यांना, जसं व्यवसाय असेल काही कौशल्य असेल तर त्यांना देता येईल. अगदी त्यांच्या सुविधेसाठीच आहे तर व्यवसायासाठी आम्हाला देता येईल. जसं मागे जे तेंदू पत्ता संकलन वगैरे केलं हे मजुरांनीच केलं, परंतु शासनाने त्यांना विशेष एक बोनस दिला. तर जवळजवळ मागच्या वेळेस आपल्या इथे 13-13.5 लाख रुपये शासनाने दिले, 13 लाख 14 हजार, तर ते पण मग आम्ही त्यांना वितरित केले म्हणजे मजुरांना, नाही का? तर तो एक त्यांना लाभ होतो की त्यांची संकलनाची मजुरी वेगळी करून ते बोनस स्वरूपात मिळणार हा एक्स्ट्रा पैसा, तर यामधून पण त्यांना आर्थिक मदत मिळते. आदिवासी समाजाची जमीन घ्यायचा, विशेषतः दुर्गी तालुका मी आता सध्या निवडला आहे, अतिदुर्गम भाग आहे, इंटिरियर आहे, ज्याला आपण म्हणतो अनसर्व्ड आणि अंडरसर्व्ड आहे, तिथे पोचण्यामध्ये काही भौगोलिक अडचणी आहे, काही सामाजिक मागासले पण आहे, शिक्षणाचा अभाव आहे, या सर्व पार्श्वभूमीवरती जो आहे 18-35 वर्षातल्या लोकांचं मी आम्ही स्थानिक उपजीविक संधी उपलब्ध करण्याचा जो प्रयत्न करतो त्याच्यामध्ये तत्संदेशात आपलं मदत आणि योगदान नक्कीच आम्हाला पुढच्या प्रवासात आपली मदत करणार. त्या छोट्याशा वाक्याला जसं की आपण जय दिल्यामध्ये सोस्वाद यांनी या गोष्टी म्हणजे सोस्वाद धन्यवाद.